यायला काय धूप आहे रे गावीला अशी कचकच धूप एकदम. अरे विवेक काय बोलतो बाबू कसा आहे? काय झालं मुंबईच्या काय नेलो झाला आता 1 हफ्ता झाला इथं. आई हळू. ए, फाटून बिटून म्हणजे गेली पूर्ण फाटून. मुंबई- अरे, कोरोना बिकू शकता मस्त एकदम. काय बोलतो मग कोरोनाची वाट लागली आहे रे मुंबईमध्ये तुला बघा माहित आहे? असेल असं तू आज्याचा पोंजाचा बाग आहे रे या हा, हा, हा. मला जरा विकायचं होतं. विकायचं आहे बघ कोण आहे का गिरायक कोण आहे कोण घेणार आहे? असं मरे तशी असा गिरायक पळे मरे कोण उला पळे मरे किती गुंठ असतं गेलं तर हो अराउंड लमसम आय थिंक 10 गुंठ तरी उरतो ना पुरा एकातला फुल दन तेकातपर्यंत 10 गुंठ मला एक 50,000 गुंठ चालते असं आता 50,000. काही अरे मुंबईमध्ये एवढंच संडास बांधायला 50 लाख घेतात तिथे. तर पळेत आहोत सगळं पळेत आहोत बघ काय तुझं कर, सर पेपर बी रेडी असा मरे पूर्ण क्लिअर सगळं clear आहे आहे बरं. NA विने पूर्ण आहे तसं फाले तुका पक्का. फाले फुल अरे थँक्यू भाई पळेता. बघ होय. जर लोकर कर पैसे बी वाढव ट्राय करता हा? झालं हा? बघ, बरं तर. भेटू चला. हॅलो हा कशी आहे? मी छान आहे इथे मस्त. हो झालं तुळशी लग्न झालं व्यवस्थित पूर्ण व्यवस्थित झालं. हो अरे ऐक ना ती आमची होती ना ती जमीन आईची कोंजाची. हा ती डील केलं मी एकट्याशी. म्हणजे काय झालंय मी एकटा मित्र भेटलो होता त्याला बोललं की विकायची आहे आणि ती डील 95% तरी डील झालीच आहे. हो तो बोलला की 50,000 देईल आणि 10 गुंठ आहे म्हणजे 5 लाख पर्यंत होईल. हो छान आहे. अरे काय तिथे कचरा बिचरा व्यवस्थित नाही ती जमीन काय पूर्ण पाणी भरतो तिथे कोण राहणार तिथे कोण साफसफाई करणार? नाही हो. हा मी काय बोलत होता आता ती जमीन तर इकली ते पैसे येईल. आता आपण तिथे मुंबईला कार वगैरे काय घेऊ का नवीन चांगली एक कार घेऊ आपण फॅमिली का? Oh no! अजून प्रॉपर्टी? अरे अजून कशाला प्रॉपर्टी पाहिजे? आता इथे कोण राहणार गावीला कोण मेंटेन करणार ती प्रॉपर्टी? रोड साइड पाहिजे. अरे कुठे भेटील आता रोड साइड? आता मला बघायला लागेल तसं. काय यार तुम्ही काय गावी तुम्ही काय आहे गावीला बघायला लागेल. आता बघतो मी गुगल वरती सर्च करतो कोण एजंट भेटलं तर नाही तर बघतो. आता 2 दिवसानंतर तिकीट आहे माझा बघतो आता मी. हो बघतो उद्या करतो काहीतरी करतो नक्की. चालेल हो चला बाय. बघा Bonk. ती जायची नाही. मी म्हणजे गुगलाची नाव पडेल तुम्ही प्रॉपर्टी डिलिंग करतात नाही सर. अरे मी गेली गुगल अगदी करेक्ट जागे राहील काही तसं. तुम्ही हा मुंबईचे अशी कारवार होतात आम्ही पण आम्ही मुंबई घरी ठाणे ठाणे ठेव ना ते असू सर. वगैरे सांगा किती आहे सर म्हणजे मला ना एक असं प्रॉपर्टी हवंय की नंतर ती कंटिन्यू करा मागता म्हणजे ती रोड साइड पाहिजे मला आणि स्टेशन पासून जरा जवळ पाहिजे होती सर. असं काय आहे का तुमच्याकडे डील चांगलीशी? मराठी मागतील जमना मराठी कडवे कमी अशी मला मागतीच सांग एक जमीन जायची रोड साइड जाय मला आणि हॅलो ना तुम्ही ते डील झाली चंद्रार 2 गुंठ आणि अंगेर कामच ताजे पिशव्या वी डील इन चंद्रार आमचे आज काम स्टार्ट असतंय अंतराळी स्लॅब आणि या भारी पेपर घेऊया हा बरं दंबारे पिनाकमा बाळा झालो आज माझे कस्टमर येईल मामा मधलं डिस्टर्बन्स डिस्टर्बन्स सरळ सर तुम्ही चंद्रात तुम्ही डिलिंग करतात सर प्रॉपर्टी. ऑल ओव्हर वर्ल्ड वाव सर वाव. मग ते अर्थातच एक प्रॉपर्टी उला पड्या सर बरी रोड साइड आणि स्टेशनाच्या लागी मात्र असा वन प्रॉपर्टी आज पडे आहे किती म्हणतात सर? कारवाला भितर नुसतीच फ्लॅश मिळणार तर हे प्रॉपर्टी आज पड्या किती म्हणतात सर? आम पुढं भेटेल ती प्रॉपर्टी केना टाइम करतोय टाइम सर झाले अडेच होईल सर पड्या
वचून मेळटलें? म्हणून मेळटी म्हाका जाता जाता म्हणजे 10 मिनटां या 10 मिनटं जात सर 5 लाखांनी एक मिनटं रोड टच A111 प्रॉपर्टी नो प्रॉब्लेम हा? काही पैसा काय प्रॉब्लेम नसतो नाही 5 मिनिट बाय ओके. काम पण घेता माझ बाय बस बाय करून घ्या करून घ्या हा. बाय बसा. ओके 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 थँक्यू 2 hours later. सगळे जंगल जंगल माती माती खंय रे रोड तुगेलो मुखार रे किती बोम आता मुखार आणि 10 मिनिट मुखार रे मीटर चाल मार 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 चालो चालो काय मला काय वाटत नाही इथे पूर्ण मातीचा रोड माती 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 पूर्ण कुठे आहे काय माहित अरे हिंग माती मागे मुखार डांबर रे अरे हळू Oh no! काय मारतो यार तू माणूस तू कसं मारतो गाडी हिंग माती रे मुखार दुकान माशी मात दुकान मुंबईकराकडे ताकद असपळ्या हा दुकान सर हा दुकान रे मार रेस दे इथे स्पीड दुकलता कसं मारतो यार तू मारायला येतो का तुला गाडी येडा कुटका नॉनसेन्स बस पाठीमागे मी हा, मारतो मारू. हा, मी मारतो पाठीमागे बस याला कुठे फसलो यार मी अरे जरा थांबा इथं आणि एक 10 मीटर मुखार हा बस बस इधर हिंगा हिंगा माणशी भीतर पक्का हिंगा दे बॅगिंग यो बाय ती पार्टी घेऊन येला तू यो जाग्यार यो बघियो तो घेऊन येला यो अवश्य यो गो सर ही प्रॉपर्टी पडे प्रकाश सिंचन पडता आणि सूर्य सिंचन पडता पण हे वन प्रॉपर्टी तुम्ही सांगेल पडे फ्लॅट यो रे वेग यो हिंगा तर आणि ए बाबा हो कोणा घेऊन येईल हिंगा हो फुल नाव वाटलंय त्या वड्यार वड्यार हो हो आमच्या प्रॉपर्टी जातील की आमचा कितें? आता प्रॉपर्टी आता उलट चालली उलट चालली दोन मिनिट बाद ही नाही पळया का? सर ही माती पळया सर सकल पडला सकल पड़ते थे सर सारखे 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 दो मिनट सारखे साइड में आ अरे जब दो बड़े आदमी बात करने के टाइम पे मिडल बोर्ड घालना करे 2 मिनिट राम असो सर हिंग पळया ही प्रॉपर्टी पळया सर या माशी सर हिंग पळया ही पळय ही माती अशी कळली हिंगा 2 फुटा भितर उदायत सर अशी हे आसा हिंगा फुलं आणि ऐका म्हाका आवडली प्रॉपर्टी आवडली ए सर हे वन फर्स्ट क्लास हे फ्लॅट फुल प्रॉपर्टी हे वन सर बट फायनल प्राइस कितले लास्ट फायनल प्राइस कितले सर हांव देवा कडेन केन्ना भिना देवा लास्ट 50 लाख जाता सर 50 हांव लाख. तुमकां म्हणा दुसऱ्या म्हणल्यार 50 लाख 70 लाख जातशील ते हांव बंद करतो म्हणटा कळ तुका कळ म्हाका कळटे आसा पेपर बिपर सगळी हे व्हाईट अँड ब्लॅक सगळं असते तू हय. कळ तुका हिंग लागले हय. विवेक ते ओनर माझ्या आपण घेऊन या किंचे होणार आपण घेऊन येऊ हे जमनीच ओनर ना अरे बाबा जमली होणार होत आणि हे गेले तू डील करू सांगितलं जाग्याचे